ओके. सो सेक्शन 126 ऑफ द CRPC प्रोसिजर काय असणार आहे CRPC मध्ये. सो द प्रोसिडिंग्स अंडर सेक्शन 125 मे बी टेकन अगेन्स्ट एनी पर्सन इन एनी डिस्ट्रिक्ट. कुठल्याही डिस्ट्रिक्टमध्ये इथे तुमच्या अगेन्स्ट ही जी प्रोसिडिंग आहे ती केली जाणार आहे. वेअर ही इज ऑर. आता ही प्रोसिडिंग चालणार कुठे आहे तर लाईक डायव्होर्स किंवा मेंटेनन्सची फाईल आपण कुठे करू शकतो मॅटर्स असं इथे सांगितले की प्रोसिडिंग कुठे चालणार तर एनी डिस्ट्रिक्ट कुठल्याही डिस्ट्रिक्टमध्ये जिथे वेअर ही म्हणजे कोण हजबंड किंवा जे काही कोणाच्या अगेन्स्ट तुम्ही टाकत आहात पॅरेंट्स असेल तर मुलाच्या अगेन्स्ट मेंटेनन्सचा दावा असेल तर तो व्यक्ती जो की लायबल आहे फॉर द मेंटेनन्स तो कुठे रिसाइड्स करतो. हिअर ही और ही वेअर ही और हिज वाईफ रिसाइड्स. ओके. आता वाईफ असेल तर वाईफची ही ऑफकोर्स ठीक आहे की नाही वाईफ रिसाइड्स म्हणू शकतो आपण. ठीक आहे. तिथे आपण दावा दाखल करू शकतो. आणि वेअर ही लास्ट रिसाइड्स विथ हिज वाईफ किंवा तुम्ही तुमच्या वाईफ सोबत लास्ट कुठल्या ठिकाणी राहत होता डायव्होर्स होण्याच्या आधी किंवा सेपरेशन होण्याच्या आधी लास्ट रिसाइडेड. ठीक आहे. विथ हिज वाईफ with his wife as the case may be with the mother of the illegitimate child. मॅटर करणार नाही मदर ऑफ द इलिजिमेट चाइल्ड असेल इलिजिटिमेट चाइल्ड जरी सोबत असेल ती मदर आणि चाइल्ड इलिजिटिमेट असेल तरी काही फरक पडणार नाही. तुम्ही कुठे राहत होता त्यांच्यासोबत आता सध्या कुठे राहत आहे तो व्यक्ती ज्याच्या अगेन्स्ट आपल्याला सूट इन्स्टिट्यूट करायचं ऍप्लिकेशन दाखल करायचं मेंटेनन्स वाईफ कुठे राहते वाईफला जर जिथे सूट इन्स्टिट्यूट म्हणजे ऍप्लिकेशन इन्स्टिट्यूट करायचं तर ती तिथे दाखल करेल. अँड लास्ट रिसाइड्स विथ हिज वाईफ ॲट दी सेपरेशनच्या पहिले तुम्ही कुठे राहत होता इलिजिटिमेट चाइल्ड सोबत सुद्धा असेल तरी. ठीक आहे. अशा प्रकारे इथे तुम्हाला मेंटेनन्सचं ऍप्लिकेशन त्या ठिकाणी दाखल करता येतं. त्यानंतर ऑल एव्हिडन्स इन सच अ प्रोसिडिंग शॅल बी टेकन इन द प्रेझेन्स ऑफ द पर्सन अगेन्स्ट whom an order for a payment of a maintenance is proposed to be made or when his personal attendance is disposed with. काय म्हटलंय जेव्हा पेमेंट ऑफ द मेंटेनन्स ऑफ प्रोसीड्स मेड. ओके. जेव्हा पेमेंट ऑफ मेंटेनन्स प्रोसीड केलं कोर्टाने अँड वेन हिज पर्सनल अटेंडन्स इज डिस्पेन्स्ड विथ आणि पर्सनल अटेंडन्स डिस्पेन्स केली म्हणजे तुम्ही अमाऊंट भरून टाका जे काय आहे ते पर्सनली तुम्हाला येण्याची गरज नाही असं म्हणतायत कोर्ट. ठीक आहे की नाही. मग आता इन द प्रेझेन्स ऑफ हिज प्लीडर. ठीक आहे. प्लीडर इथे करू शकते हे सगळ्या गोष्टी प्रेझेंट राहून and shall be recorded in the manner prescribed from the summons cases. ओके. आणि ही जी केस आहे हे समन्स केसेस प्रमाणे चालतात. ओके. समन्स केसेस मध्ये जे काही प्रिस्क्राइब्ड मॅनर दिले त्याप्रमाणे प्रोव्हाइडेड दॅट if the magistrate is satisfied that the person against whom an order for a payment of maintenance is proposed to made his willful avoidance of service. जे काही ही ऑर्डर केलेली आहे मेंटेनन्सची इथे मॅजिस्ट्रेटनी. ठीक आहे. मॅजिस्ट्रेट इज सॅटिस्फाईड दॅट पर्सन अगेन्स्ट हुम अन ऑर्डर ऑफ अ पेमेंट ऑफ मेंटेनन्स इज प्रोसीड. ज्याच्या अगेन्स्ट पेमेंट करा मेंटेनन्स ऑर्डर प्रोसीड केलेली आहे आणि या सिच्युएशन मध्ये मेड इज विलफुली अवॉइडिंग अ सर्व्हिस. ही जी समन्स त्याला पाठवलेला आहे नोटीस पाठवलेली आहे की मेंटेनन्सचे ड्यू पेमेंट्स करा तुम्ही हा काय करतोय विलफुली अवॉइड करतोय. तो म्हणतोय मला मिळाली नाही समन्स एक्सेट्रा एक्सेट्रा. ओके. अँड सर्व्हिस ऑर विलफुली निग्लेक्टिंग टू अटेंड द कोर्ट आणि विलफुली निग्लेक्ट करतो आहे कोर्टामध्ये अटेंड करण्यासाठी. सो द मॅजिस्ट्रेट मे प्रोसीड टू हिअर द डिटरमाइन द केस एक्स पार्टी. ऑफकोर्स काय करणार आहे कोर्ट इथे एक्स पार्टी तुम्हाला डिक्लेअर करणार आहे. वाय बिकॉज इथे एकतर्फी न्याय लावण्यात येईल जर तुम्ही कोर्टामध्ये येत नाही आहात आणि ऑर्डरला कंप्लायन्स देत नाही आहात का. आपल्याला सीपीसी मध्ये झालेला आहे किती दिवस वाट पाहायची कुठल्या सिच्युएशन मध्ये वाट पाहायची व्हॉट इज द ग्राउंड वेदर द ग्राउंड इज इन द हँड ऑफ द respondent to appear or not appear before the court. Okay. So if there is a ground for the appearance or non appearance डिपेंड करेल की त्याप्रमाणे तुम्हाला इथे कोर्ट एक्स पार्टी ऑर्डर काढणार आहे. त्यानंतर म्हटलं आहे सेट
आता हा जो व्यक्ती आहे ज्याच्या अगेन्स्ट एक्स पार्टी ऑर्डर केलेली आहे, and any order so made may be set aside for a good cause shown on an application made within a 3 months from the date thereof, subject to such a terms including terms as to payment of cost to the opposite party as the magistrate may think just and proper. डेफिनेटली जेव्हा ही एखादी ऑर्डर तुमच्या अगेन्स्ट काढलेली आहे एक्स पार्टी, तर 3 महिन्याच्या आत तुम्हाला ती सेट असाइड करून घेता येते. सो व्हॉट इज द सेट असाइड प्रोसिजर? यू नो ऑल अबाउट इट, विच इज अकॉर्डिंग टू द CPC. ओके, कशी सेट असाइड करायची, कसे ॲप्लिकेशन्स आणि ऑर्डर्स ज्या आहेत त्या रेस्टोर करून घ्यायच्या कोर्टासमोर. ओके, सेट असाइड वगैरे काय आहे की एखादं ॲप्लिकेशन काढलं, कोर्टाने ऑर्डर काढली त्यावर, आणि कोर्टाने ऑर्डर काढलेली आपण ती कॅन्सल करायची ऑर्डर, तर इट इज कॉल्ड अ सेट असाइड. ओके, so the court in dealing with application under section 125 shall have power to make such a order as to cost as may be just. डेफिनेटली सेट असाइड करत आहेत विथ द कॉस्ट कोर्ट, जे काहीही रिझनेबल अँड इन द डिस्क्रिशनरी पॉवर ऑफ द कोर्ट, वट एव्हर कोर्ट कॉस्ट तुम्हाला लावेल त्यानुसार तुम्हाला इथे अपियर होऊन कॉस्ट द्यायची आहे. नाउ 127 अल्टरेशन इन अलाउन्सेस. सेक्शन 127 ऑफ दी CRPC. अल्टरेशन इन अलाउन्सेस, जे काही तुम्हाला अलाउन्सेस दिलेले आहे, ठीक आहे, अल्टरेशन इन अलाउन्सेस. ओके, मेंटेनन्सचे अलाउन्स अलॉट केलेले आहे तुम्हाला. ओके, ग्रांट केलेलं आहे, प्रोसीड झालेली आहे पेमेंटची. हे पेमेंट मंथली, सपोज एखादा अमाऊंट घेऊया, मंथली 50,000 रुपये पेमेंट किंवा मेंटेनन्स जे आहे ते तुम्ही वाईफला द्यायचं. आता यामध्ये होऊ शकतं अल्टरेशन, यस ऑफकोर्स होऊ शकतं, यामध्ये वाढही होऊ शकते काही दिवसानंतर, काही कमी घटही होऊ शकते. लाईक आता मुलाचा शिक्षणाचा प्रश्न आहे, मुलगा आईसोबत राहतो, वडील त्याला 50,000 मेंटेनन्स देतात, पण आता मुलगा मेडिकलला लागला किंवा अदर काही एक्स्ट्रा खर्च आहे, वाईफ आणि मुलीचा मेंटेनन्स, मेडिसिनल खर्च आहे कुठल्याही प्रकारे, तर याच्यामध्ये वाढही होऊ शकतो. मग तुम्हाला पुन्हा कोर्टाकडे अर्ज घेऊन जावं लागेल की अल्टरेशन in the allowances which is granted prior before the by the court. या सिच्युएशन मध्ये तुम्ही ग्रांट एक्स्ट्रा मेंटेनन्स करून घेऊ शकता. किंवा इथे कुठल्याही प्रकारे जर हजबंड आहे, तो म्हणतो असेल की माझी नोकरी गेली किंवा माझे फायनान्शियल प्रॉब्लेम्स आहेत एक्सेट्रा एक्सेट्रा, इन दिस सिच्युएशन हा हजबंड घेऊन जाईल मॅजिस्ट्रेटकडे जे काही ॲप्लिकेशन आहे, तर त्याच्यामध्ये घटही होऊ शकतो. अशा प्रकारे दिस इज कॉल्ड द अल्टरेशन इन द अलाउन्सेस. So, on proof of a change in the circumstances of any person receiving under section 124(5) a monthly allowances for the maintenance or interim maintenance. ओके, दोन्ही याच्यात होऊ शकतं, वेदर मेंटेनन्स आहे, फायनल मेंटेनन्स होते, ठीक आहे की नाही, किंवा मग काय आहे, इंटरिम मेंटेनन्स आहे, मॅटर करणार नाही. तुमच्या दोन्ही याच्यामध्ये इथे कोर्ट अल्टरेशन करू शकतं इन द मेंटेनन्स अकॉर्डिंग टू द 127 ऑफ द CRPC. Ordered under same sections to pay a monthly allowances for the maintenance or interim maintenance to his wife, child, father or mother as the case may be, magistrate may make such a alteration. Definitely इथे magistrate alteration करू शकतं, ठीक आहे. त्यानंतर म्हटलं आहे where it appears to the magistrate that, जेव्हा मॅजिस्ट्रेट समोर ह्या सगळ्या गोष्टी येतील and appear that in consequences of any decision of the competent civil court, any order made under 125 should be cancelled or varied, he shall cancel the order or as the case may be vary the same accordingly. So definitely एखाद्या कोर्टासमोर मॅजिस्ट्रेट समोर एखादं काहीतरी फॅक्ट अपियर झालेले आहे की अकॉर्डिंग टू द CPC प्रोव्हिजन, ओके, सिव्हिल प्रोसिजर कोड. काय आहे सिव्हिल प्रोसिजर कोड मध्ये काय होतं, लाईक इथे CPC मध्ये सांगण्यात येतं की तुम्हाला, ठीक आहे, CPC मध्ये काय सांगण्यात येतं की अटॅचमेंट प्रोसिजर किंवा मग एक्झिक्युशन प्रोसिजर इथे सिव्हिल कोर्टामध्ये एखाद्या पर्टिक्युलरली सांगितली आहे. लाईक 125 अंतर्गत तुम्हाला इथे सिव्हिल प्रोसिजर नुसार अटॅचमेंट सांगितली आहे हजबंडच्या प्रॉपर्टीची. तर अशा प्रकारे सिव्हिल कोर्ट जशा कुठल्याही प्रकारचे डायरेक्शन देईल, एक्झिक्युशन केली आहे, यांची प्रॉपर्टी एक्झिक्यूट केली आहे वगैरे असं सांगेल मेंटेनन्सच्या याच्यामध्ये की तुम्ही ऑर्डर दिली
प्रॅक्टिकली बघितलं तर काय होतं यामध्ये, लाईक मॅजिस्ट्रेट ऑर्डर देणार कोण की यस यांना 50,000 रुपये मेंटेनन्स सुरू करा. आता गेले वर्ष दोन झाले, 50 वर्ष झाले, 50,000 रुपये काही पेड करत नाहीये, तर मग तुम्ही सिव्हिल कोर्टात जाल ती ऑर्डर घेऊन आणि एक्झिक्युशनचा दावा दाखल करा. मग त्यामध्ये सिव्हिल कोर्ट काय ऑर्डर करतं हेही या मॅजिस्ट्रेट समोर जर अपियर झालं तर तोही मॅजिस्ट्रेट मग अल्टर कशा प्रकारे करणार, हेही एक सिच्युएशन इथे अराईज होते. आणि मग तिकडे अटॅच केली का प्रॉपर्टी नाही का, या सगळ्या चौकशींवरून पुढे अल्टर करण्याचं काम पडलं तर होऊ शकतं, ठीक आहे की नाही. सो वेन एव्हर where any order has been made under subsection 125 in favor of the women who has been divorced by or has obtained a divorce from husband, the magistrate shall, if he is satisfied that एखादा हेच जे मेंटेनन्स आहे हे 125 सेक्शन अंतर्गत विमेनला देण्यात आलेले आहे. मेंटेनन्स कोण आहे, वुमेन मीन्स शी इज डायवोर्स्ड वुमेन, डायव्होर्स वुमेन आहे. पण मग या डायव्होर्स वुमेनच्या मेंटेनन्स मध्ये कशा प्रकारचे अल्टरेशन होऊ शकतात, तर इथे सांगितलंय द वुमेन हॅज आफ्टर द डेट ऑफ सच अ डायव्होर्स रिमॅरिड कॅन्सल सच ऑर्डर ॲज फ्रॉम द डेट ऑफ हर मॅरेज. डेफिनेटली अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. ओके, वुमेनला डायव्होर्स ही वुमेन आहे ती सेपरेशन मध्ये आहे आणि इन दिस सिच्युएशन वुमेनला आता इथे 50,000 मे बी तुम्ही मेंटेनन्स सुरू केलेला आहे कोर्टाने, बट आफ्टर दॅट ती 50,000 रुपये मेंटेनन्स उचलतीये बट रिमॅरेज करती आहे. रिमॅरेज करत असेल तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारे तिला मेंटेनन्स मिळणं बंद होतं. तर मग आता अल्टर कशी करायची ही ऑर्डर, तर हजबंड जो आहे तिचा एक्स हजबंड जो आहे तो अप्लिकेशन करेल कोर्टात आणि सांगेल की 127 नुसार सर इथे अल्टर करा. आता अल्टर मीन्स टोटली चेंज करून टाकावं लागेल आणि सांगण्यात येईल की हे जे मेंटेनन्स आहे सर हे कॅन्सल करा, ही मेंटेनन्स कॅन्सल होईल. दिस इज कॉल्ड अल्टरेशन ऑफ द मेंटेनन्स वेन द विमेन रिमॅरिड. ओके, सो ऑफकोर्स फ्रॉम द डेट ऑफ हर रिमॅरेज, ज्या दिवशी तिने दुसरं लग्न केलं तिथनं ते मेंटेनन्स तिला बंद होईल. The woman has been divorced by her husband and that she has received whether before or after the date of the said order. Women divorce आहे and husband and that she has received whether before or after the date of the said order the whole of the sum, लमसम अमाऊंट मध्ये तिने पैसा घेतलेला आहे. लाईक पहिले तुम्हाला 50,000 रुपये महिना सुरू केला होता, नंतर उर्वरित यांची सेटलमेंट झाली आणि सेटलमेंट मध्ये सांगितलं की यस मी तुला महिन्याला नाही देत बाबा, चल घे एकदाचे 50 लाख रुपये मी तुला देऊन टाकतो. आता इथे या ऑर्डर मध्ये ही जी प्रायर ऑर्डर विच इज ग्रांटेड बाय द कोर्ट नीड टू बी अल्टर अकॉर्डिंग टू दिस सेक्शन. वाय, बिकॉज एकदाच तिने मेंटेनन्स उचलले आहे तर डेफिनेटली ही ऑर्डर जी आहे ही कॅन्सल होईल आणि ही जी आहे हे अल्टर करून कोर्ट सांगेल की लमसम अमाऊंट मध्ये इथे विमेननी पैसे उचललेले आहेत. okay, which under any customary personal law applicable to the parties was payable on such a divorce cancel such order. डेफिनेटली मे बी भरपूर वेळा होतं की कस्टमरी लॉ जे असतात काही धर्मांचे काही, लाईक घरचेच लोक सगळे बसून एकदाचे सेटलमेंट करून टाकतात की ठीक आहे महिन्याला कशाला तुला हे घे 4-5 एकर शेती देऊन टाकू. कस्टमरी पर्सनल लॉ अप्लिकेबल असेल तर पर्सनल लॉनी तुम्ही तसं केलं असेल तर हे तुम्हाला या कोर्टाला सांगावं लागेल, बिकॉज दिस कोर्ट इज नॉट हॅव अ नोटीस अबाउट दिस टाइप्स ऑफ अल्टरेशन इन द मेंटेनन्स विच इज ग्रांटेड बाय द सेड कोर्ट. ओके, सो या सिच्युएशन मध्ये तुम्हाला स्पष्ट सांगावं लागेल या कोर्टाला आणि अल्टरेशन झाले म्हणून. ओके, so in the case where such a sum was paid before such a order from the date on which such a order was made, ठीक आहे, ज्या दिनांकास किंवा ज्या दिवशी तुम्हाला मेंटेनन्स बंद होईल तर ज्या ज्या ऑर्डर निघेल, लमसम अमाऊंट तुम्हाला पेड केले किंवा कस्टमरीने दिले तर त्या दिवसापासून इथे तुमचं मेंटेनन्स बंद होईल अल्टरेशन केल्याच्या दिवसपासून. then the second is in any other case from the date expiry of the day period if any which is maintenance has been actually paid by the husband to the women. okay, काही काय म्हणू शकतो त्याला आपण, काही काळापुरतं मेंटेनन्स बंद होऊ शकतं का, तर हो होऊ शकतं काही काळापुरतं की एखाद्या वेळेस दिले की यस वर्षाचं एकदाच देऊन टाकतो तुला, पण मग त्या वर्षाची डेट जर एक्सपायरी झाली की पुढच्या 2024 पर्यंतच्या जानेवारी 1 पर्यंत मी तुम्हाला मेंटेनन्स देतोय आत्ताच, पण 1 जानेवारीला एक्सपायर झाल्यानंतर तिथून पुन्हा मेंटेनन्स मंथली सुरू होईल. अशा प्रकारचे जेवढेही काही अल्टरेशन करायचे असतील तुम्हाला, यू कॅन you may file the application from 127 for the alteration of the maintenance. The woman has obtained a divorce from her husband and that she had voluntarily surrendered her right
to maintenance or interim maintenance as the case may be after her divorce cancel the order from the date thereof. Definitely. Suppose एखादी women आहे ती आधी मेंटेनन्स घेत होती, शी इज डायवोर्स्ड फ्रॉम हर हजबंड, बट आफ्टर दॅट ओके इफ मे बी शी इज एलिजिबल ऑर एबल टू मेंटेन हरसेल्फ, किंवा तिला घ्यायचं नसेल तर ती स्वतः सरेंडर करू शकते की आजपासून मला यांचं मेंटेनन्स नको. तर त्यावेळेस दिस इज ऑल्सो कॉल्ड द अल्टरेशन ऑफ द मेंटेनन्स ऑर्डर. इथे अल्टर करण्यात येईल की मला तुमचं मेंटेनन्स नको, तर ती घेणं बंद करेल आणि कोर्ट बंद करून टाकेल ते डायव्होर्स मेंटेनन्सचं जे काही अमाऊंट्स मिळतात ते. At the time of making and decree for the recovery of the maintenance or dowry by any persons to whom monthly allowances for the maintenance and interim maintenance, to whom a monthly allowances of the maintenance, interim maintenance, or any of them has been ordered to be paid under Section 125, the civil court shall take into account the sum which has paid or recovered by such a person as monthly allowances for the maintenance and interim maintenance, or any of them, as the case may be, in pursuance of the said order. सर्व डिक्रीमध्ये मेन्शन होणार आहे. जेव्हा ही डिक्री एक्झिक्युशनला जाईल तुमची, लाईक आता इथे सीपीसी मध्ये एक्झिक्युशनला गेलं, लाईक काही प्रमाणात पैसे दिले नाही, तर इकडे तुम्ही काय करू शकता, त्या डिक्रीवर इकडे एक्झिक्युशन करू शकतात. रिकव्हरी ऑफ अमाऊंट, रिकव्हरी ऑफ प्रॉपर्टी, रिकव्हरी ऑफ मेंटेनन्स, ऑल दॅट तुम्हाला सिव्हिल मधनच एक्झिक्युशन करावं लागणार आहे अकॉर्डिंग टू द सीपीसी. ओके. मग आता सीपीसी नुसार तुम्ही एक्झिक्युशन करायला घेतलं, आधी काही घेतलंय का, मदत काही अल्टर झालंय का, अशा सगळ्या गोष्टी या डिक्रीत मेन्शन होणार आहे तुमच्या. ओके. सो दिस इज द फोर्थ सबसेक्शन. नंतर इथे महाराष्ट्र अमेंडमेंट आहे. इन द अप्लिकेशन्स टू द स्टेट ऑफ महाराष्ट्र 127 इन सबसेक्शन 1 जो आहे तुमचा इथे, त्यामध्ये यांनी म्हटलं आहे, इन द प्रोवायझो फॉर द वर्ड 500 रुपीज सबस्टिट्यूट 500 रुपीज सबस्टिट्यूट 1500 रुपीज. ओके, सेम आहे तिकडे इंटरिम ऑर्डर बद्दल दिलेले आहे. तर 500 पैकी तुम्हाला 1500 रुपये इथे त्यांनी दिलेले आहेत. आणि सेकंड मध्ये म्हटलं आहे इंटरिम मेंटेनन्स बद्दल सांगताय, फॉर द वर्ड मंथली अलाउन्सेस वेअर दे अक्युअर फॉर द फर्स्ट टाइम सबस्टिट्यूटेड मेंटेनन्स अलाउन्सेस. ओके, मंथली अलाउन्सेस इथे जे शब्द दिलाय आपण त्यांना मेंटेनन्स अलाउन्सेस म्हणतो. आफ्टर द वर्ड मंथली अलाउन्सेस वेअर दे अक्युअर फॉर द सेकंड टाइम ॲज ऑर इन्सर्ट्स ऑर ॲज द केस मे बी लमसम्स अलाउन्सेस, आपण त्याला लमसम अमाऊंट किंवा लमसम अलाउन्सेस असं म्हणतो. महाराष्ट्रामध्ये जे शब्द आहे आपल्या स्टेट अमेंडमेंट केलेली आहे त्याला. ठीक आहे. सो दिस इज द 127 सेक्शन. नाउ मूव्स टुवर्ड द सेक्शन 128, दॅट इज फॉर द एन्फोर्समेंट ऑफ ऑर्डर ऑफ द मेंटेनन्स. ऑर्डर कशी एन्फोर्स होणार आहे मेंटेनन्सची? सो इट इज व्हेरी सिंपल. अगेन 128 सेक्शन. ओके. A copy of the order or the maintenance of interim maintenance, whatever the copy of the maintenance okay order or interim maintenance order तुमच्याकडे कॉपी आहे, and expenses of the proceedings, whatever expenses okay तुम्हाला जे आलेले आहे अप्लिकेशन फाईल करण्यासाठी, हे सगळे याच्यामध्ये इन्क्लूड होणार आहे एक्सपेन्सेस इवन. अँड ॲज द केस मे बी शॅल बी गिवन विदाउट पेमेंट टू द पर्सन्स इन हुज फेवर इट इज मेड ऑर टू हिज गार्जियन. ओके. सो एक्सपेन्सेस काय आहे किंवा गिवन विदाउट पेमेंट तुम्हाला दिले जाणार आहे जर छोटे आहात मेंटेनन्स चाइल्डचं गार्जियन, इफ एनी ऑर द पर्सन्स टू होम द अलाउन्सेस ऑफ द मेंटेनन्स ऑर अलाउन्सेस फॉर द इंटरिम मेंटेनन्स अँड एक्सपेन्सेस प्रोसिडिंग, हे सगळे इथे एन्फोर्समेंट या सगळ्यांची होणार आहे. म्हणजे एन्फोर्समेंट करताना सपोज डिक्री एक्झिक्युशनला टाकायची आहे तर फक्त मेंटेनन्स नाही तर मग एक्सपेन्सेस काय लागले ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे द्यावं लागणार आहे. इज टू पेड अँड सच ऑर्डर मे बी इन्फोर्स बाय any magistrate in any place where the person against whom it is made may be on such a magistrate being satisfied as the identity of the parties and non-payment of the allowance or the case may be expenses due. ओके, पेमेंट केलं नाही तर पुन्हा त्याच्यावर एक्सपेन्सेस आणि पुन्हा जे काही सिव्हिल प्रोसिजरनुसार एन्फोर्समेंट एकंदरीत होणार आहे, आपण असं समजू शकतो. तर यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा सेक्शन आहे 125. दॅट इज पूर्ण तुम्हाला हा 125 वाचायचा आहे, अगदी पाठ करायचं आहे. कोण एंटायटल आहे, कोण लायबल आहे, 60 दिवसाच्या आत इंटरिम मेंटेनन्स काय आहे, ओके, डायव्होर्स काय आहे, ग्राउंड काय आहे फॉर द रिजेक्शन ऑफ द मेंटेनन्स अँड अलाउड मेंटेनन्स. आणि त्याच्यानंतर तुम्हाला 127 मध्ये इतकं खूप काही महत्त्वाचं नाही आहे,
प्रोसिजर किंवा हे सगळं खूप काही महत्वाचं नाही, पण 127 पर्यंत तुम्ही थोडंसं वाचा. 128 ची गरज नाही. ठीक आहे, पुढे येऊया. आता आजचा जो टॉपिक आहे तुमचा, आता नेक्स्ट टॉपिक, मेंटेनन्स ऑफ पब्लिक ऑर्डर अँड ट्रँक्विलिटी. दिस इज जस्ट फॉर द एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट, नॉट फॉर द ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट, बट तरीही हरकत नाही, पाहूया जेवढंही पॉसिबल होईल तुमचं तेवढं. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण नेमकं आज 148 150 किती वाजले, ओके 8:30 वाजले, भरपूर वेळ आहे. ठीक आहे, मेंटेनन्स ऑफ ए पब्लिक ऑर्डर अँड ट्रँक्विलिटी. व्हॉट इज मेंटेनन्स ऑफ द पब्लिक ऑर्डर अँड ट्रँक्विलिटी तर बघूया. ठीक आहे, आवाज येतोय सगळ्यांना प्रॉपरली? आवाजाचा काही इश्यू नाही आहे ना, की आहे? हो मॅम, आवाज येतोय. येतोय ना, थँक गॉड. येस, चॅप्टर 10. ओके, चॅप्टर 10, मेंटेनन्स ऑफ ए पब्लिक ऑर्डर अँड ट्रँक्विलिटी. पब्लिक ट्रँक्विलिटी ऑर्डर मेंटेनन्स करण्यासाठी ज्या काही ही ऑर्डर इथे कोर्ट तुम्हाला देणार आहे, इन द सेन्स की मॅजिस्ट्रेट म्हणू शकतो इथे, तर याबद्दल बोलले आहेत. आता कधी ह्या ऑर्डर्स द्याव्या लागतात तुम्हाला, तर पार्ट ए मध्ये सांगितलं यांनी की अनलॉफुल असेंब्ली जेव्हा होणार आहे, तुम्ही अनलॉफुल असेंब्ली आता बघितली आहे, ठीक आहे की नाही, अनलॉफुल असेंब्ली, बरोबर आहे का? हा, अनलॉफुल असेंब्ली. ठीक आहे, अनलॉफुल असेंब्लीज जेव्हा होणार आहेत तेव्हा तुम्हाला इथे ऑर्डर द्यावे लागेल, कशासाठी? टू मेंटेन द पीस, पब्लिक ट्रँक्विलिटी एक्सेट्रा. सो 129 हा जो सेक्शन आहे डील करतोय तुमचा डिस्पोर्सल ऑफ द असेंब्ली बाय यूज ऑफ सिव्हिल फोर्स. इथे कुठलाही मॅजिस्ट्रेट, जो एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट आहे, हा मॅजिस्ट्रेट इथे ऑर्डर देऊ शकतो की जे कोणीही इथे अनलॉफुल असेंब्ली करता यांना डिस्पोज करा. ओके, ठीक आहे की नाही, जमाव थांबवणे ज्याला म्हणतो आपण मराठीतनं, ठीक आहे की नाही, डिस्पर्स करा, डिस्पर्सल करू शकतो आणि याची ऑर्डर देऊ शकतो की ती असेंब्ली डिस्पोज करा. आणि यामध्ये फक्त इथेच काम चालत नसेल तर सिव्हिल फोर्स, ठीक आहे की नाही, पोलीस फोर्स, सिव्हिल फोर्स इथे हा मॅजिस्ट्रेट आणण्यासाठी ऑर्डर देऊ शकतं की ठीक आहे बाबा, इथे खूप गोंधळ होतोय किंवा सिव्हिल फोर्सची गरज आहे आता आम्हाला, तर ऐकत नाही एक दोन मॅजिस्ट्रेटला किंवा इन्स्पेक्टरला, तर इथे सिव्हिल फोर्सही तिथे लावून तो डिस्पर्स करू शकतो. एखाद्या ठिकाणी खूप मोठा दंगा झाला तर तिथे मोठी पोलीस फोर्सही आणण्यात येऊ शकते. एनी एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट, दिस ऑल द पॉवर इन हँड ऑफ द एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट. सो इथे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटला इथे तुम्हाला ही ऑर्डर पास करण्याचा अधिकार आहे. काय? एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटला पास करण्याचा अधिकार आहे. Or officer in charge of the police station, or in the absence of such officer in charge of any police officer not below the rank of sub inspector. ओके, तर हे खूप महत्वाचं नाही आहे आपल्यासाठी. मे कमांड एनी अनलॉफुल असेंबली or any assembly of 5 or more persons likely to cause a disturbance of the public peace to disperse, and it shall thereupon be the duty of the members of such assembly disperse accordingly. ओके, सो इथे तुम्हाला डिस्पर्स करण्यासाठी, जमाव थांबवण्यासाठी, 5 किंवा 5 पेक्षा अधिक लोक जर एखादा अनलॉफ असेंब्ली करत असेल with the common object, then in these situations the magistrate, which is executive magistrate, have right to disperse this assembly passing some orders. Okay, so if upon being so commanded any such assembly does not disperse, or if without being so commanded it conduct itself in such a manner as a show a determination not to disperse, any executive magistrate or police officer referred to in subsection 1 may proceed to disperse such assembly by force. तिथे फोर्स लावून, पोलिसांची, अदर पोलिसांची मदत घेऊन आर्मी साठी रिक्वायरमेंट करून इथे तुम्हाला ती असेंब्ली थांबवण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, टू यूज फोर्स, बाय दी फोर्स, टू स्टॉप बाय दी फोर्स. ओके, असं म्हणू शकतो. आणि मग या असेंब्लीमध्ये कोणालाही ते नेसेसरी असेल तर अरेस्टही करू शकतात ते, ठीक आहे की नाही, आणि मग त्यानंतर त्यांच्यावर प्रोसिडिंगही सुरू होऊ शकते. मग कन्फाईन करून ठेवतील, तुमच्याकडे काही वस्तू असतील त्या अटॅच करतील, वॉट एव्हर. ओके, विच इज ऑल्सो मेन्शन इन द आर्टिकल 35 ऑफ दी, आय थिंक, येस, 35, आर्टिकल 35 ऑफ दी कॉन्स्टिट्यूशन.
नाऊ द 130 यूज ऑफ ए आर्म फोर्सेस टू डिस्पर्स असेंब्ली. पुन्हा तेच सांगितलं की आर्म फोर्सेसला तुम्ही इथे बोलू शकता. इथे फक्त फोर्स म्हटलंय, सिव्हिल फोर्स. इथे 130 मध्ये स्पष्ट सांगितलंय की यस, तुम्ही डिस्पर्स करण्यासाठी ही असेंब्ली डिस्पर्सल करण्यासाठी एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट, ओके, एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट काय करेल इथे, आर्म फोर्सेसही बोलू शकतं. आर्म फोर्सेसची रिक्वायरमेंट गव्हर्नमेंटकडे करू शकतं आर्म फोर्सेस, ओके. So use of armed forces to disperse the assembly. Executive magistrate, highest rank, okay, who is present may cause it to be dispersed the armed forces by the armed forces. ठीक आहे, जर थांबतच नसेल तर तुम्हाला आता मिलिटरी बोलवणं गरजेचंच आहे. ओके. थर्ड यामध्येच 130 मध्ये थर्ड जो क्लॉज आहे, 3 सबसेक्शन, एव्हरी सच ऑफिसर ऑफ द आर्म फोर्स shall obey such a requisitions in the such a manner as things fit, but in so doing he shall use as a little force and do as a little inquiry to person and property as may be consistent with dispersing the assembly and arresting and detaining such a person. Definitely. आता ही गोष्ट जी आहे ती इंडियामध्ये घडती आहे. वी आर द सिव्हिलियन्स, ओके. तो सिव्हिलियन्स आहेत आपण, सिव्हिलियन असल्यामुळे इथे आर्म फोर्सेसला सीआरपीसीने थोडेसे डायरेक्शन दिलेले आहे की यूज लिटिल फोर्स, ओके. आर्म फोर्सेस आहे म्हणून काही तुम्ही कुठल्याही प्रकारे फोर्स यूज करू शकत नाही. लिटिल फोर्स यूज करा, बिकॉज एम टू डिस्बर्स द असेंब्ली, नॉट टू पनिश द पीपल और नॉट टू इंज्युअर द पीपल और नॉट टू इंज्युअर द सिव्हिलियन. दॅट्स वाय हे जे आर्म फोर्सेस आहे ते काहीही करू शकतात, बट होत असेल तर लिटिल फोर्स यूज करून असेंब्ली डिस्पर्स करण्याचा किंवा थांबवण्याचा प्रयत्न इथे तुम्हाला करायचा. दिस इज द डायरेक्शन फॉर द आर्म फोर्सेस. नाउ 131 पॉवर ऑफ ए सर्टन आर्म्स फोर्स ऑफिसर टू डिस्पर्स असेंब्ली, ओके. आता तेच परत सांगितलं आहे. जस्ट दिस ऑल सेक्शन्स, इट इज जस्ट फॉर द जनरल नॉलेज, नॉट फॉर द एक्झाम्स पर्पज, ओके. सो वेन इथे म्हटलंय पॉवर ऑफ ए सर्टन आर्म फोर्सेसचे काय पॉवर आहे माहिती आहे. तर आर्म फोर्सेस ऑफिसर टू डिस्पर्स द असेंब्ली, असेंब्लीला थांबवण्यासाठी आर्म फोर्सेस काय काय पॉवर यूज करू शकतात. When the public security is manifest endangers by any such assembly and no executive magistrate can be communicated with, any commissioner and gazetted officer of the armed forces may disperse such assembly with the help of the armed forces under his command and may arrest and confine any person forming a part of it in order to disperse such assembly, or that they may punished according to the law. ओके. अँड इथे म्हटलं येस, तुम्ही कम्युनिकेट करू शकता त्यांच्याशी. पहिले तर कम्युनिकेट करा, कम्युनिकेट विथ द एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट अँड देन पनिश करा जो कोणीही ते डिस्बर्स करत असेल, ऐकत नसेल आर्म फोर्सेसच्या ऑर्डर्सला. सेम जे काही पनिशमेंट, जे काही ऑलरेडी ऑर्डर्स किंवा अथॉरिटी असते त्यांना ती रीड करू नका, फक्त 129 डिस्बर्स साठी आहे, इतकं लक्षात ठेवा. 132 प्रोटेक्शन अगेन्स्ट प्रोसिक्युशन्स फॉर ऍक्ट्स डन अंडर अ प्रिसिडिंग सेक्शन्स. आता ह्या सेक्शन अंतर्गत कोणीही ऍक्ट केलेले आहे इथे, आणि ऍक्ट केल्यानंतर 132 मध्ये जी प्रोसिडिंग सांगत आहे, प्रोसिक्युशन सांगत आहेत की यांच्यावर पुढे प्रोसिक्युशन कसं चालणार आहे. तर नो प्रोसिक्युशन अगेन्स्ट एनी पर्सन फ्रॉम एनी फॉर एनी ऍक्ट purporting to be done under section 129, section 130 or section 1 shall be instituted in any criminal court except. कुठल्याही पर्सनवर इथे डायरेक्टली तुम्ही इथे प्रोसिक्युशन चालू शकत नाही, एक्सेप्ट जर खालच्या प्रकारे इथे गव्हर्नमेंटने डायरेक्शन दिले तरच तुम्ही हे प्रोसिक्युशन किंवा प्रोसिडिंग क्रिमिनल कोर्टापर्यंत घेऊन जाऊ शकतात. विथ द सँक्शन ऑफ द सेंट्रल गव्हर्नमेंट वेअर सच अ पर्सन इज अन ऑफिसर ऑफ द मेंबर ऑफ द आर्म फोर्सेस. आर्म फोर्सेसचा मेंबर आहे तर इथे तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंट जनरल एक्सेप्शन आहे यांच्याकरता. आणि तर एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट असेल तर मग यांच्या अगेन्स्ट तुम्ही इथे स्टेटचे सँक्शन घेऊ शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे इथे सँक्शन्स घेऊन तुम्हाला त्यांच्या अगेन्स्ट इथे जर प्रोसिक्युशन चालवायचं असेल तर तुम्ही चालू शकता. ओके. सो डोंट रीड दिस ऑल सेक्शन्स, नो मॅटर. एखाद्या दिवशी मी युट्यूबवर हे सेक्शन्स कव्हर करून देईल तुम्हाला कधीतरी, बट आता सध्या JMFC ला वाचू नका, ठीक आहे. हे सेक्शन आपल्या कामाचे नाही. दुसरा जो पार्ट आहे याच चॅप्टर मधला, तो पार्ट तुमचा डील करतो आहे पब्लिक न्यूसन्सशी. जे काही हा फर्स्ट पार्ट होता तो अनलॉफुल असेंब्लीशी होता. जे कोणीही हा व्हिडिओ पाहत असेल किंवा जो कोणीही इथे अभ्यास करत असेल तर हे सेक्शन प्रिलिमिनरी साठी करू नका. मेन्स साठी तर बिलकुलच नाही, कारण परीक्षेत विचारत नाही. जनरल नॉलेज साठी तुम्ही काय किती वेळ वाचू शकता, नो मॅटर.
ठीक आहे. पब्लिक न्यूसन्स. ओके, पब्लिक न्यूसन्स काय आहे? सेकंड पब्लिक न्यूसन्स बद्दल सांगत आहे. 133 दॅट इज आपण PIL क्रिमिनल मधनं इथे जाऊ शकतो. पब्लिक न्यूसन्स दूर करण्यासाठी कुठल्याही असेल कॉमनली तर या सेक्शन अंतर्गत तुम्ही इथे जाऊ शकता. ओके, तसं की 268 ऑफ द IPC आहे पब्लिक न्यूसन्स बद्दल. तसंच इथे प्रोसिडिंग दिलेली आहे, कंडिशनल ऑर्डर फॉर रिमूव्हल ऑफ द न्यूसन्स. जे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट आहे इथे कंडिशनल ऑर्डर काढू शकतात तुमच्यावर कुठल्याही पर्सनवर, ठीक आहे की नाही, की टू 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 रिमूव्ह द न्यूसन्स, की इथलं न्यूसन्स जे आहे ते तुम्ही रिमूव्ह करा म्हणून ते इथे सांगू शकतात. ओके, सो फर्स्ट ऑफ ऑल IPC मधनं जाण्याच्या आधी आपण इथेच एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट ऑर्डर देऊन हे थांबू शकत असेल तर काय काय हरकत आहे? सो whenever a district magistrate or a subdivisional magistrate or any other executive magistrate specially empowered in this behalf by the state government on receiving the report of the police officer or other information and on taking such evidence if any as things fit considers. So definitely DM and any executive magistrate and sub DM. Okay, DM plus yes DM and any executive magistrate. Okay, काय करू शकता, अशा कंडिशनल ऑर्डर काढून तुम्हाला जो कोणीही ते न्यूसन्स क्रिएट करतोय त्यांना रिमूव्हल करण्यासाठी इथे ऑर्डर काढू शकतं. मग तर इथे न्यूसन्स कुठले असू शकतात? रिव्हर और कॅनल्स असू शकतात. लाईक एक कुठल्याही प्रकारे कायदेशीर वापरायला तुम्ही हक्कदार आहात पण तिथे तुम्ही न्यूसन्स क्रिएट करत आहात. दॅट एनी अनलॉफुल ऑब्स्ट्रक्शन्स और न्यूसन्स शुड बी रिमूव्ड फ्रॉम द पब्लिक प्लेस or from anywhere river canals and which is or may be lawfully used by the public. रिव्हरवर नदीवर काहीतरी बांध टाकून ठेवलेले आहे, रस्ते अडवून ठेवलेले आहेत, तुम्ही अशा प्रकारचे न्यूसन्स क्रिएट करत आहे तर तुम्हाला इथे ऑर्डर मॅजिस्ट्रेट देईल. कोण? DMSD एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट, की ते रिमूव्ह करा. नाही केलं तर पुढे ते प्रोसिडिंग आहेच तुम्हाला. ट्रेड और ऑक्युपेशनच्या ठिकाणी इंजुरीज टू द हेल्थ असे काही इंजुरियस आणि सबस्टन्स हजार्ड सबस्टन्स तुम्ही आणत आहेत. ओके, लाईक अ टॉर्ट मध्ये जाऊ शकतो आपण किंवा IPC मध्ये माहितीये काय काय न्यूसन्स दिलेले आहेत. ठीक आहे, रस्त्यावरचे लाईट्स फोडणे, विषारी द्रव्य किंवा विषारी केमिकल्स आणून ठेवणे, नदीमध्ये टाकणे, पाण्यांमध्ये टाकणे, अ, फटाके फोडणे विच इज इंजुरियस टू द हेल्थ ऑफ द पब्लिक. ओके, सो अशा प्रकारे कन्स्ट्रक्शन ऑफ एनी बिल्डिंग, एखाद्या बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन सुरू आहे, सी मध्ये बघते, सी मध्ये बघा. ठीक आहे, मी छोटे छोटे पॉईंट सांगते तुम्हाला. रिव्हर और कॅनल, ट्रेड ऑक्युपेशन, इंजुरीज टू हेल्थ, इन्स्ट्रक्शन ऑफ एनी बिल्डिंग, सॉरी कन्स्ट्रक्शन, एखाद्या बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन सुरू आहे तर आजूबाजूच्यांना न्यूसन्स क्रिएट होत आहे, तुम्ही प्रॉपरली करायला पाहिजे. ओके, सो रात्रभर कधी कधी कोणी काम सुरू ठेवतं त्यामुळे आजूबाजूच्यांची झोप डिस्टर्ब होतात. अशा प्रकारचे जे आहे ते न्यूसन्स तुम्ही क्रिएट करू नका. ठीक आहे की नाही. टँक, वेल अशा प्रकारे तलाव आहे, विहिरी आहे, खोदकामामुळे लोकांना काही त्रास होत असेल, डेंजरस ॲनिमल तुम्ही आणून ठेवलेले आहे काही घरात, अशा प्रकारचे न्यूसन्स जर तुम्ही क्रिएट करत आहात. ठीक आहे, धुऱ्यावरची भांडण ज्याला म्हणतो आपण, पाणी भरण्यासाठी भांडण, विहिरीवर भांडण असतात, कुठल्याही प्रकारचे भांडण याच्यामध्ये न्यूसन्स मध्ये खूप सारी लिस्ट दिलेली आहे. तर इथे तुम्हाला डायरेक्टली ऑर्डर देण्यात येणार आहे बाय द एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट. ओके, नो ऑर्डर ड्युली मेड बाय द मॅजिस्ट्रेट अंडर दिस सेक्शन शॅल बी कॉल्ड इन क्वेश्चन्स इन द सिव्हिल कोर्ट. या प्रकारे DM एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट, सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेटने कुठल्याही प्रकारच्या ऑर्डर काढल्या तर सिव्हिल कोर्टात त्यावर चॅलेंज केल्या जाणार नाही. 134 सर्व्हिस और नोटिफिकेशन ऑफ ऑर्डर. जर अशा ऑर्डर काढायचं असेल तर पहिले तुम्हाला प्रोक्लेमेशन सर्व्हिसेस द्यावं लागेल की तुम्ही असे करत आहात अकॉर्डिंग टू द 188 ऑफ द इंडियन पिनल कोड. ओके, सो अशा प्रकारे तुम्हाला इथे द्यावं लागणार आहे, सांगावं लागणार आहे त्यांना. तिथे पनिशमेंट पण दिलेली आहेत तुम्हाला. पर्सन टू हुम ऑर्डर इज ॲड्रेस टू ऑबे और शो कॉज. ऑफकोर्स पुन्हा आपण 106च्या प्रोसिडिंग मध्ये जाऊया. अशा प्रकारच्या ज्यांनाही ऑर्डर काढल्या त्यांना समन्स पाठवले, नोटीस पाठवले, ते येतील आणि शो कॉज देतील तुम्हाला की येस आम्ही असं का करत आहोत, दिस इज नॉट अ न्यूसन्स, दिस इज अवर वर्क अँड सो नेसेसरी आहे. कॉन्सिक्वेन्सेस ऑफ हिज फेलियर्स टू डू. डेफिनेटली कॉन्सिक्वेन्सेस काय असणार आहे, कोर्टाने ऑर्डर काढलं, सॉरी मॅजिस्ट्रेट DMनी एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटनी काय ऑर्डर काढलं आणि तुम्ही त्याला कंप्लाय नाही केलं तर काय सेक्शन आहे IPC मध्ये? 188, नॉट कंप्लाइंग विथ द ऑर्डर ऑफ द कलेक्टर, नॉट कंप्लाइंग विथ द ऑर्डर ऑफ द DM और एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट. त्यानुसार तुम्हाला आय थिंक 6 मंथ्स पनिशमेंट आहे, समथिंग 1000 रुपये फाईन आहे. ओके, त्यानंतर प्रोसिजर व्हेअर एक्झिस्टन्स ऑफ अ पब्लिक राईट इज डिनायड. आता हे मी नाही शिकवणार तुम्हाला इतकं डीपली, कारण तुम्हाला कामाचंच नाहीये काही, तर आपण कशाला जायचं तिथे. ठीक आहे की नाही. त्यानंतर दुसरा पार्ट जो आहे याच चॅप्टर मधला
थर्ड पार्ट दॅट इज 144. तुम्हाला नेहमी माहिती आहे 144 लागलं वगैरे, तुम्ही भरपूर ऐकता असं, ठीक आहे की नाही. पण डेफिनेटली एखाद्या वेळेस यूट्यूबवर तुम्हाला मी लेक्चर करून देईल हे तयार, पण आता सध्या नका वाचू कारण वेळ कमी आहे आणि तुम्हाला जे वाचायचं गरजेचं आहे ते वाचा. अर्जंट केसेस ऑफ ए न्यूसन्स ऑफ ॲप्रहेंडेड डेंजर 144. जे काही अर्जंट केसेस आहे न्यूसन्सच्या, की यस इथे न्यूसन्स क्रिएट केल्याने अर्जंटली रिक्वायर्ड आहे की त्या आत्ताच्या आत्ता रिमूव्ह केलेलंच पाहिजे, नाही तर पब्लिक डेंजर, पब्लिक हेल्थला डेंजरसली न्यूसन्स कुठल्याही प्रकारे होऊ शकतं. So, power to issue order in urgent cases of a nuisance of apprehensions apprehended in cases where, in the opinion of the district magistrate or subdivisional magistrate or any other executive magistrate, स्पेशली एम्पावर्ड. कोण कोण आहे ते? डीएम ला अधिकार आहे 144 मध्ये, एसडीएम ला अधिकार आहे आणि एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट. लाईक आता कोरोना लागला होता, तर कोरोनाचं प्रमुलिगेट कोण करत होतं? कोरोनाच्या ऑर्डर प्रमुलिगेटेड हेच लोक करत होते, की कलेक्टरची ऑर्डर आली आहे, कलेक्टरचं नोटिफिकेशन आलंय की 21 दिवस बाहेर निघायचं नाही. दिस इज द अर्जंट रिक्वायरमेंट टू रिमूव्ह द न्यूसन्स और टू प्रोटेक्ट द पब्लिक हेल्थ ट्रँक्युलिटी. ओके, सो अशा प्रकारे इथे तुमच्या 144 मधून कोर्ट ऑर्डर काढत होता. तर बाकी खूप सारा आहे. ही जी ऑर्डर काढली तर ती किती दिवस इन्फोर्स मध्ये राहणार? तर ती 2 महिनेपर्यंत इन्फोर्स मध्ये राहत होती. मग 2 महिन्यानंतर कुठे जायचं? म्हणजे कलेक्टरनी त्याला नाही तर त्यांनी स्टेट गव्हर्नमेंटकडे अप्रोच करायचं. 2 महिने झाले सर मी ऑर्डर काढून, आता याच्यानंतर मला लांबवता येत नाही ऑर्डर. मग स्टेट गव्हर्नमेंट याच्याकडे 6 मंथ्स पर्यंत ऑर्डर वाढवून देऊ शकत होतं. मग पुन्हा 6 महिन्याच्या वरही झाली तर स्टेट गव्हर्नमेंट याच्यावर बसून विचार करून पुढे ठरवत होतं. ठीक आहे. सो अशा प्रकारे काही प्रोसिजर आहे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटच्या इथे दिलेल्या. ठीक आहे. त्यानंतर 144 पॉवर टू प्रोहिबिट कॅरिंग आर्म्स इन प्रोसेशन्स ऑर आर्म ड्रिल ऑफ मास ट्रेनिंग विथ आर्म्स. ओके, आता इथे बघा जे काहीही 144 ए मध्ये सांगितले की कुठलेही हत्यार किंवा वेपन्स, ठीक आहे की नाही, मास ड्रिल जे की ट्रेनिंग देतात लाईक आतंकवाद्यांना वगैरे, तर असे जे काही आहे तुम्ही अशा पब्लिक प्लेसमध्ये किंवा जिथे यात्रा जत्रा किंवा गर्दी आहे, निवडणुकांमध्ये किंवा एखाद्या मोर्चांमध्ये अशा हत्यार वगैरे आर्म्स घेऊन तुम्ही जाऊ शकत नाही, त्याला मनाई आहे. आणि जर तुम्ही ऐकलं नाही, घेऊन गेले, तर डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट मे वेनेवर ही कन्सिडर्स इट नेसेसरी सो टू डू फॉर द प्रिझर्वेशन ऑफ ए पब्लिक पीस और पब्लिक सेफ्टी और फॉर द मेंटेनन्स ऑफ ए पब्लिक ऑर्डर बाय द पब्लिक नोटीस, इथे तुम्हाला ऑर्डर करू शकणार. पण इथे फक्त आणि फक्त डीएम दॅट इज डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटला अधिकार आहे, दॅट इज कलेक्टर. ओके, ओनली कलेक्टरला अधिकार आहे इथे. ज्या कलेक्टरला डीएमचा चार्ज दिलाय तोच ओनली. ओके, सो थोडंफार लक्षात ठेवा, फक्त वाचू नका, वाचण्याची काही गरज नाहीये जेएमएफसीच्या एक्झामसाठी. पुन्हा 145 दिले डिस्प्युटेड्स आणि मोबाईल प्रॉपर्टी. लाईक म्हणतो ना आपण शेतामध्ये धुऱ्यावर भांडण झालेली आहे, इंटेन्शनली वाद झाला, 2 गटांमध्ये वाद झाला, तर इथे सुद्धा एनी एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट तुम्हाला नोटीस देऊन हे सगळं थांबवू शकतं. ओके, सो 148 लाईक 148 मध्ये एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटला लोकल इन्क्वायरी करण्याचा, म्हणजेच कोण डीएम ला लोकल इन्क्वायरी करायची असेल, जाऊन तिथे परिस्थिती बघायची असेल, तर ही मे डू सो. ओके, सो तो करू शकतो. एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट म्हणजेच डीएम तिथे जेव्हा त्याला वाटेल की येस मला तिथे जाऊन इन्क्वायरी करायची, जसं की 410 मध्ये आय थिंक, नाही 310, एक्झॅक्टली आठवत नाही मला, 310 आय थिंक. येस, आपल्या ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटला अधिकार आहे लोकल इन्क्वायरीचा, तसंच इथे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटला. नाऊ द चॅप्टर सेकंड जो आहे तुमचा चॅप्टर 11. ओके, व्हॉट इज चॅप्टर 11? तर चॅप्टर 11 बघूया. चॅप्टर 11 काय आहे? चॅप्टर 11 प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन ऑफ द पोलीस. ओके, व्हॉट इज प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन ऑफ द पोलीस? पोलिसांनी प्रिकॉशन इज बेटर दॅन क्युअर किंवा मग प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर. तसंच प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन विच इज रिक्वायर्ड बाय द पोलीस ऑफिसर्स. पोलिसांचं काम काय आहे? गुन्हा रोखणे. सो प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन्स म्हणू याला आपण. तर प्रिव्हेंटिव्ह ऍक्शनचे पॉवर काय? आता आपण एवढे आपल्याला माहिती आहे की यस पोलिसांनी गुन्हा झाल्यावर येतात, पोलीस पंचनामा तयार करतात, पोलीस विजिट द स्पॉट, वेंट टू द स्पॉट, मेक्स द स्टेटमेंट, वुड कलेक्ट द एव्हिडन्सेस अँड रेकॉर्ड द स्टेटमेंट, अरेस्ट द अक्यूज. हा ऑल प्रोसिडिंग विच इज ड्युरिंग द इन्व्हेस्टिगेशन माहिती आहे. बट एनी ऑफेन्स जेव्हा एखादा पर्टिक्युलरली माहिती आहे, खबर दिली आहे, इन्फॉर्मेशन मिळाली आहे, क्रेडिबल इन्फॉर्मेशन, ओके, की ऑफेन्स होणार आहे,
तर अशा सिच्युएशन मध्ये प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन मध्ये पोलिसांना पॉवर काय आहे की असंच प्रिव्हेंट करायचं आपल्याला ऑफेन्सेस ते पूर्ण. ओके, सो ते काही हस्तक्षेप करू शकतात का की इथे ऑफेन्स होणार आहे का आम्हाला चेक करायचं वगैरे वगैरे. येस ऑफकोर्स पोलीस टू प्रिव्हेंट अ कॉग्निझेबल ऑफेन्स. कॉग्निझेबल ऑफेन्सेस जर असेल 149 ऑफकोर्स, तर इथे कॉग्निझेबल ऑफेन्सला थांबवण्याचा पूर्ण प्रयत्न पोलिसांनी करायचा आहे. ठीक आहे की नाही, पूर्ण प्रयत्न करावा की कॉग्निझेबल ऑफेन्स होऊ नये म्हणून ऑफेन्सेस. नाऊ एव्हरी पोलीस ऑफिसर मे interpose for the purpose of preventing and shall to the best of his ability prevent the commission of a cognizable offense. टोटल पूर्ण प्रयत्न करावे जर इन्फॉर्मेशन मिळाली की कॉग्निझेबल ऑफेन्स होण्याचा प्रत्येक सिच्युएशन मध्ये हस्तक्षेप करावा आणि कॉग्निझेबल ऑफेन्स होऊ नये म्हणून यांनी तिथे प्रयत्न करावे कुणी पोलीस ऑफिसरने. दिस इज द ड्युटी ऑफ द एव्हरी पोलीस ऑफिसर टू प्रिव्हेंट द क्राईम. 150 इन्फॉर्मेशन ऑफ डिझाईन टू कमिट कॉग्निझेबल ऑफेन्सेस. कुठल्याही प्रकारची इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळली आहे तर तुम्ही लवकरात लवकर ती कम्युनिकेट करा वरच्या पोलीस ऑफिसर सोबत तुमच्या आणि पटापट निर्णय घ्या असं इथे सांगितलं आहे. 151 अरेस्ट टू प्रिव्हेंट द कमिशन ऑफ ए कॉग्निझेबल ऑफेन्स. कॉग्निझेबल ऑफेन्स होणार आहे असं जर पोलिसांना कळलं तर होऊ नये म्हणून कुणाला अरेस्ट करायची काम पडलं त्यांनी अजून केलाय का नाही. दिस इज कॉल्ड प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन अकॉर्डिंग टू द 22 आर्टिकल ऑफ द कॉन्स्टिट्यूशन. येस, प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन कॉग्निझेबल ऑफेन्स होणार आहे तर कॉग्निझेबल ऑफेन्स मध्ये ओनली. ओके, सो पोलीस मे अरेस्ट एनी पर्सन्स. ओके, जर तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली आहे तर. A police officer knowing or designs to commit a cognizable offense may arrest without order from the magistrate, without warrant the person so designing the appears it is appears such officers that the commissions of the offense cannot be otherwise prevented. ठीक आहे, याला अरेस्ट केल्याशिवाय कमिशन जे आहे ऑफेन्सचं थांबता आलं नसतं, ऑफेन्स घडला असतं. दॅट्स वाय ही अरेस्ट द अक्युज. आणि मग नंतर काय 24 तासाच्या आत तुम्ही मॅजिस्ट्रेट समोर हजर करणे गरजेचं आहे. सो दिस इज द महाराष्ट्र अमेंडमेंट आहे. खाली या, मी डायरेक्टली तुम्हाला इथे प्रोवायझो मध्ये दे. महाराष्ट्र अमेंडमेंट मध्ये तुम्हाला खाली एक प्रोवायझो दिसत असेल. Provided that no person shall be detained under this section for the period exceeding 15 days at a time and for a total period exceeding 30 days from the date of the arrest of such a प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन मध्ये 15 दिवसाच्या नंतर डिटेन अंडर द सेक्शन फॉर अ पिरियड एक्सिडिंग 15 डेज ॲट अ टाइम. ॲट अ टाइम तुम्ही म्हणजे ॲट अ टाइम 15 डेज त्याला ठेवू शकत नाही बिकॉज आपल्याला 167 मध्ये पुढे सांगितलेलं आहे तुम्हाला मॅजिस्ट्रेटकडे न्यावं लागणार आहे त्याला आणि 7 दिवसाच्या आत एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट असेल तर किंवा MCR मध्ये त्याला टाकणं गरजेचं असतं. अँड द टोटल पिरियड एक्सिडिंग 30 डेज फ्रॉम द डेट ऑफ अरेस्ट. ॲट अ टाइम 15 दिवस नाही, ब्रेक द्यावा लागेल आणि टोटल पिरियड 15 दिवसाच्या वर ठेवायचं असेल तर 30 डेजच्या वर तुम्ही त्याला ठेवू शकत नाही इन द प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन मध्ये. मग ते कॉन्स्टिट्यूशननी दिलेल्या आहे भरपूर साऱ्या गोष्टी, कमिटी बसवा आणि मग 2 महिने 3 महिने त्याच्यानंतर त्या लागू होतील. पण महाराष्ट्र अमेंडमेंट म्हणते की पहिले 24 तास आणि मग नंतर 15 दिवस आणि मग नंतर ऍट दी एंड 30 दिवस. जास्तीत जास्त 30 दिवस जर प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन मध्ये ठेवलं तर तुम्हाला त्याला वापस सोडावं लागणार आहे मॅजिस्ट्रेट कडे. एनिवे, नाउ 152 प्रिव्हेन्शन ऑफ इन्क्वायरी टू द पब्लिक प्रॉपर्टी. डेफिनेटली कुठली पब्लिक प्रॉपर्टी आहे ती वेस्ट होऊ नये किंवा सिग्नल वगैरे आहे कोणी तोडत आहे कळलं तर पोलीस ऍक्शन घेऊ शकतात. इन्स्पेक्शन ऑफ वेट अँड मेजर. कुठलेही तुम्ही ते कुठला मूवी आहे तो आय थिंक अनिल कपूरचा, तो मुख्यमंत्री होतो आणि सगळीकडे ते वेट वगैरे चेक करायला जातो राशनच्या दुकानात. पोलीस ऑफिसर्स कुठे काही होत आहे का, यस त्या पिक्चर मध्ये त्या मूवी काही होत आहे का किंवा कुठे काही वेट मेजर जे आहेत ते डुप्लिकेट यूज करण्यात येतात का हे अशा जाऊन चौकशी करू शकतात टू प्रिव्हेंटिंग सच टाइप्स ऑफ ऑफेन्सेस. दिस इज द ड्युटीज ऑफ द पोलीस ऑफिसर. प्रिव्हेंट फॉर द प्रिव्हेंट्स द ऑफेन्स. ओके, सो दिस इज ऑल्सो नॉट व्हेरी इम्पॉर्टंट पण लक्षात राहू द्या 149 मध्ये हे प्रोव्हिजन आहे असं तुम्ही. नाव द इम्पॉर्टंट प्रोव्हिजन इन द CRPC. आता इथून सुरू होईल आपले, इथून पुढे भरपूर सारे महत्वाचेच आहेत आता आपले. सो त्यामध्ये चॅप्टर 12. ओके, चॅप्टर 12 ऑफ द CRPC काय म्हणते बघूया. FIR इन्फॉर्मेशन इन कॉग्निझेबल केसेस, दॅट इज 1
154 section, that is information in the cognizable cases. This deals with the FIR. FIR प्रोव्हिजन आपल्याकडे कुठे दिले आहे CRPC मध्ये, ते FIR असं कुठे दिलेलं नाही आहे. FIR फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट अंतर्गत 154 अंतर्गत येतं. यालाच काय म्हणतात, इन्फॉर्मेशन इन अ कॉग्निझेबल केसेस. दिस सेक्शन डील्स विथ ओनली द कॉग्निझेबल केसेस. जर इथे तुम्हाला म्हटलं असेल FIR फाडलेला आहे किंवा FIR फाटला किंवा FIR केलेला आहे, तर हे समजून घ्यायचं की कॉग्निझेबल ऑफेन्स आहे. नॉन कॉग्निझेबल ऑफेन्स मध्ये FIR होत नसतो. दिस इज द फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट, इन्फॉर्मेशन म्हटलं की तुम्हाला इथे काय असलं पाहिजे, कॉग्निझेबल कळलं पाहिजे. सो दिस डील्स विथ ओनली द कॉग्निझेबल ऑफेन्स. मग मॅम नॉन कॉग्निझेबलचं कसं, तर नॉन कॉग्निझेबल मध्ये इन्फॉर्मेशन ॲज टू नॉन कॉग्निझेबल केसेस अँड इन्व्हेस्टिगेशन ऑफ द केसेस. तो हे दिलेलं आपण याला NC म्हणतो, नॉन कॉग्निझेबल ऑफेन्सेस किंवा नॉन कॉग्निझेबल केसेस, NC वगैरे. तर हे दिलेलं आहे तुम्हाला सेक्शन 155 मध्ये. तर दिस डील्स विथ द नॉन कॉग्निझेबल केसेस. ओके, नॉन कॉग्निझेबल केसेस. या दोन्ही यांना व्यवस्थित डिवाइड करा. मेन्स मध्ये प्रॉपरली हे सगळं तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. ठीक आहे की नाही. आता कसं होईल, तुमच्याकडे मटेरियल तर असतं की यस इकडे तिकडे, पण हे कॉग्निझेबलशी का, ते नॉन कॉग्निझेबलशी का डील करते, काय फरक आहे, हे तेवढं समजणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्या कन्सेप्ट क्लिअर होणं. आता इथून पुढे बेल प्रोव्हिजन असेल किंवा कॉग्निझेबल असेल, नॉन कॉग्निझेबल असेल, ट्रायल असेल, याच्या कन्सेप्च्युअल क्लॅरिटी इज व्हेरी इम्पॉर्टंट अबाउट द प्रोसिडिंग्स. ओके, सो बघूया आता आपण FIR. दिस इज सेक्शन डील्स विथ 154 ऑफ द CRPC. So first information report, that is information in the cognizable cases. Every information relating to the commission of a cognizable offense. Okay, सगळ्यात आधी आपण चॅप्टरचं नाव नाही वाचलं. इन्फॉर्मेशन टू द पोलीस अँड अदर देअर पॉवर टू इन्व्हेस्टिगेट. आता हा पूर्ण चॅप्टर जो आहे आपला पूर्ण तो डील करतो इन्फॉर्मेशन टू द पोलीस. पोलीसकडे इन्फॉर्मेशन कशी जाईल. जसं मी तुम्हाला नेहमी सांगते की एक ऑफेन्स घडला, तो ऑफेन्स कुठपर्यंत सीमित आहे, त्याचं काम तिथपर्यंत संपतं IPC पर्यंत. IPC सांगते की यस दिस इज द ऑफेन्स. ओके, दिस इज द थेफ्ट, दिस इज द क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट अँड ऑल दॅट. मग इथे एक ऑफेन्स घडला आणि तो ऑफेन्स डील करतोय तुमचा कशाशी, कुठल्या तरी IPCनी प्रोव्हिजन दिली की यस बाबा धिस इज ऑफेन्स. मग आता तो कॉग्निझेबल मध्ये येतोय की नॉन कॉग्निझेबल, तुम्ही जाणार पोलीस स्टेशन मध्ये. मग कॉग्निझेबल मध्ये येत असेल तर मॅजिस्ट्रेट पोलीस ऑफिसर या इन्फॉर्मेशनच्या अंतर्गत 154 अंतर्गत त्याला रजिस्टर करणार. नसेल येत तर या अंतर्गत तो जाणार. मग समजून घ्या की 154 मध्ये माझ्यासोबत एक ऑफेन्स घडलेला आहे, तो कॉग्निझेबल आहे, सिरियस इन नेचर आहे. ठीक आहे की नाही. आणि म्हणून मी इथे पोलीस स्टेशनला गेले तर काय प्रोसिजर होणार आहे. आता पिक्चर सारखं एकदम लक्षात घ्यायचं की यस ऑफेन्स घडला, पोलीस स्टेशन मध्ये आलो, पोलीस काय करणार आहे, the information is recorded by the police officer, then immediately police started the investigation because in the cognizable offense police need not to get a warrant from the magistrate, so police started the investigation immediately in this case. ओके, आणि मग इन्व्हेस्टिगेशन. तर हा पूर्ण चॅप्टर इन्व्हेस्टिगेशन सुरू होतो. जिथून सुरू होती आहे FIR, जिथून फाईल झाला, फाईल करून घेतला, मग इन्व्हेस्टिगेशन केलं, चार्जशीट दाखल करेपर्यंत आता इथे तुमचा हा चॅप्टर सांगतोय तुम्हाला. ही प्रोसिजर आहे. दिस इज द इनिशियल स्टेज आहे आपली. आता ही आपल्याला प्रॉपरली समजून घ्यायची आहे. मग ही स्टेज झाली की आपण कुठे जातो, ट्रायल मध्ये. मग ती स्टेज झाली की आपण कुठे जातो, जजमेंट मध्ये. ह्या 3 स्टेप्स आहेत आता आपल्याला क्रिमिनल ट्रायल्स मध्ये. दिस इज कॉल्ड CRPC. ओके, सो एव्हरी इन्फॉर्मेशन रिलेटिंग टू द कमिशन ऑफ ए कॉग्निझेबल ऑफेन्स इफ गिवन ओरली, काही हरकत नाही. मी गेले आणि पोलीस स्टेशन मध्ये सांगितलं की यस सर हे असा प्रकारचा माझ्यासोबत ऑफेन्स घडलाय किंवा कुठल्या दुसऱ्या व्यक्तीसोबत घडलाय, मी माझा पाहिला आणि मी इन्फॉर्मेशन देतोय तुम्हाला की इथे ऑफेन्स घडला. येस यू कॅन स्टेट ओरली बिफोर दी पोलीस ऑफिसर टू अन ऑफिसर इन चार्ज ऑफ द पोलीस स्टेशन. जो कोणीही इन्चार्ज आहे पोलीस स्टेशनच्या त्याच्यासमोर तुम्ही ओरली सांगा. शल बी रिड्युस्ड टू रायटिंग. त्याचं कर्तव्य आहे, तो इथे काय करणार आहे, शल बी रिड्युस्ड इन रायटिंग. ठीक आहे, तो रायटिंग मध्ये रिड्यूस करून घेणार बाय हिम ऑर अंडर हिज डायरेक्शन. ओके, अँड बी रीड ओव्हर टू द इन्फॉर्मंट. ओके, आणि
तो मला वाचून दाखवणार, ज्याने मी त्याला इन्फॉर्मेशन दिली तर माझ्यासमोर रीड ओव्हर करणार की बघा मी बरोबर लिहिलंय ना, हा बरोबर आहे ना सगळं, चला म्हणेल हो बरोबर आहे सगळं. अँड एव्हरी सच इन्फॉर्मेशन whether given in a writing, reduced to writing aforesaid shall be signed by the person giving it. ज्याने इन्फॉर्मेशन दिली त्याची सिग्नेचर घ्या, चला सिग्नेचर करा, तुम्ही बरोबर आहे म्हणाला इन्फॉर्मेशन, तुम्ही सिग्नेचर करा. Substance thereof and shall be entered in a book to be kept by such officer in such a form as the state government may prescribe in this केस. याला केस डायरी म्हणतो आपण, जे की 172 मध्ये समोर दिलेली आहे. हे सगळे सबस्टन्स रेकॉर्ड करेल आणि आपली केस, आपले एफ आय आर रेकॉर्ड करेल. आणि आता इथे एफ आय आर तुमची रेकॉर्ड झालेली आहे, ज्याला आपण एफ आय आर फाडला. ठीक आहे, आता एफ आय आर रेकॉर्ड झालेली आहे आणि आफ्टर द रेकॉर्डिंग द एफ आय आर, हे तुमची एवढीच प्रोसिजर आहे की जायचं पोलीस स्टेशनला, सांगायचं आणि मग तो बघेल येस कॉग्निझेबल आहे, हे तर ऑफेन्स सिरियस आहे, मग चल लगेच लिहून घेतो आणि मला मॅजिस्ट्रेटकडे जायची काही गरज नाही. जर नॉन कॉग्निझेबल असेल ती लिहून तर घेईल तो, पण काय करेल, थांबा मला पहिले मॅजिस्ट्रेटकडे जावं लागेल, परमिशन आणावं लागेल, नंतर इन्व्हेस्टिगेशन सुरू करू. ठीक आहे. सो आता या नॉन कॉग्निझेबल केसेसमध्ये सपोज रेप किंवा काही सेक्शुअल ऑफेन्सेसचे मॅटर असतील या सेक्शन अंतर्गत खाली जे दिले आहेत, प्रोव्हाइडेड दॅट इन्फॉर्मेशन गिवन इज अ वुमेन अगेन्स्ट हुम द ऑफेन्स इज कमिटेड. ओके, एखादी विमेन आहे ती सांगते की माझ्यासोबत रेपचा ऑफेन्स झाला, माझ्यासोबत सेक्शुअल ऑफेन्सेसचा ऑफेन्स झालेला आहे. According to the Indian Penal Codes, it alleged to have been committed and attempted. The information shall be recorded by the women police officer, any officer. Okay. सो अशा प्रकारच्या इन्फॉर्मेशन रेकॉर्ड कुणी करून घ्याव्या पोलीस स्टेशनमध्ये, विमेन पोलीस ऑफिसरने रेकॉर्ड करून घ्याव्या. प्रत्येक स्टेशनला एक विमेन पोलीस ऑफिसर असते, नसेल तर तिला दुसरीकडून बोलवण्यात येईल दुसऱ्या पोलीस स्टेशनमधून आणि तिच्याकडनं रेकॉर्ड करून घेण्यात येईल. प्रोव्हाइडेड फर्दर दॅट, पुन्हा एक प्रोव्हायझो दिलाय, फर्दर सांगत आहेत. ते फर्दर मध्ये काय सांगत आहेत तर अशाच ऑफेन्सेसमध्ये म्हणजेच रेप किंवा सेक्शुअल ऑफेन्सेस आहे आणि इथे मध्ये इट अलेज टू हॅव बीन कमिटेड, इथे कोणीतरी अलिगेशन्स घेऊन आले की माझ्यासोबत हा ऑफेन्स झालेला आहे. अटेम्प्टेड इज टेम्पररी, परमनंटली, मेंटली, फिजिकल डिसेबल्ड. जो इन्फॉर्मेशन देतो आहे तो फिजिकली मेंटली डिसेबल्ड आहे. जी व्यक्ती, जी स्त्री, सच इन्फॉर्मेशन शॅल बी रिकॉर्डेड बाय द पोलीस ऑफिसर ॲट द रेसिडेन्स ऑफ द पर्सन. तर तिथे जाऊन, तिला जिथे कन्व्हिनियंट आहे तिथे जाऊन रेकॉर्ड करा. पोलीस स्टेशनमध्येच रेकॉर्ड करणं गरजेचं नाही आहे. सिकिंग टू रिपोर्ट सच ऑफेन्स or at the convenient place of such a person's choice in the presence of the interpreter or special educator. Okay, मंद असेल किंवा आंधळे बहिरे असतात कोणी, तर अशा प्रकारे इंटरप्रिटर किंवा जी भाषा समजते ज्या प्रकारे ते कन्व्हिनियंट आहे, एज्युकेटर एक स्पेशल एज्युकेटर असतो त्याच्या प्रेझेन्समध्ये हे रेकॉर्ड केले जातील. ॲज द केस मे बी द रेकॉर्डिंग ऑफ सच इन्फॉर्मेशन शॅल बी व्हिडिओग्राफ. तर अशा प्रकारची जर अनसाउंड माइंड व्यक्ती कोणी असेल किंवा असं काही असेल तर ही जी असेल पोलीस स्टेशनच्या बाहेर केलेली इन्फॉर्मेशन्स ही व्हिडिओग्राफ राहणार आहे. ठीक आहे, आपण प्रत्येक वेळी पाहिलं की अनसाउंड माइंड असेल तर इथे परमनंटली, मेंटली, फिजिकली डिसेबल्ड असेल ते व्हिडिओग्राफ राहतील. सेकंड मध्ये आहे द पोलीस ऑफिसर्स shall get the statement of the person recorded by the judicial magistrate under clause A of subsection 5A of section 164 as soon as possible. जर इथे कोणी कन्फेशन केलेलं असेल तर पोलीस ऑफिसर ॲज पर ॲज पॉसिबल तिथे कन्फेशन ही रेकॉर्ड करेल अकॉर्डिंग टू द 164. मॅजिस्ट्रेटला सांगून कोणी कन्फेस करत असेल किंवा कोणी कन्फेस केलं असेल तर ते पर्स स्टेटमेंट जे आहे ते पोलीस ऑफिसर घेईल आणि देईल मॅजिस्ट्रेट. सो अशा प्रकारे हे कन्फेशनचं स्टेटमेंट आहे, ते कन्फेशन आपण तिकडे बघूया. ठीक आहे, त्यानंतर म्हटलं आहे सेकंड सबसेक्शन मध्ये कॉपी ऑफ द इन्फॉर्मेशन ॲज रेकॉर्डेड अंडर सबसेक्शन 1A 1 शॅल बी गिवन फोर्थ विथ फ्री ऑफ कॉस्ट टू द इन्फॉर्मंट. ज्याने इथे इन्फॉर्मेशन दिलेली आहे त्या इन्फॉर्मेशन जो देणारा व्यक्ती आहे तर त्याला ही जी कॉपी आहे, ठीक आहे, एफ आय आर ची कॉपी ही फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला द्यायची. कोण देणार आहे? पोलीस ऑफिसर देणार आहे फ्री ऑफ कॉस्ट, की हे घ्या आम्ही आमच्याकडे लिहून घेतलं आणि ही याची कॉपी एक तुमच्याकडे ठेवा. ठीक आहे की नाही. सो दिस इज द फ्री ऑफ कॉस्ट, दिस इज कॉल्ड एफ आय आर फाडला ज्याला म्हणतो आपण, ते असं असतं. त्यानंतर पुढे आहे एनी पर्सन अग्रीड बाय द रिफ्युजल ऑन द पार्ट ऑफ द ऑफिसर इन चार्ज ऑफ द पोलीस स्टेशन टू रेकॉर्ड द इन्फॉर्मेशन referred to in subsection 1 may send the substance of such information in a writing and by post of superintendent's commission of the cognizable offenses. Definitely इथे कुठल्याही प्रकारे पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला असं म्हटलं जात आहे की
तुमचा FIR आम्ही लिहून घेत नाही किंवा वॉट एव्हर यू इन्फॉर्मेशन गिवन बाय द पर्टिक्युलर पर्सन इज नॉट रेकॉर्डेड बाय द पोलीस ऑफिसर अँड रिफ्यूज टू रेकॉर्ड द सेम इन दिस सिच्युएशन you can complain to the SP superintendent of the police concerning okay or concern. तुम्ही जो कोणी कन्सर्न पोलीस SP आहे सुपरिटेंडंट ऑफ द पोलीस त्याला जाऊन कंप्लेंट करू शकता की खाली पोलीस स्टेशन मध्ये आमच्या इन्फॉर्मेशनचं जे काही इन्फॉर्मेशन रेकॉर्ड करून घेतलेली नाही आहे. मग याप्रमाणे सॅटिस्फाईड इफ द SP satisfied that the such information discloses the commission of office, SP ला सॅटिस्फॅक्शन होतं की यस हा जो इन्फॉर्मेशन देतो आहे यातनं एक क्राईम झाला असं दिसून येत आहे, डिस्क्लोज होत आहे, shall either investigate the case himself or direct an investigations to made by any police officer subordinate to him. ओके, सो डेफिनेटली इथे सरळ SP स्वतः याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन करेल किंवा त्याच्या कुठल्याही सबऑर्डिनेट पोलीस ऑफिसरला सांगेल की यामध्ये इन्व्हेस्टिगेशन करा, अशा ऑर्डर्स देईल इन मॅनर प्रोव्हाइडेड बाय दिस कोड. ओके, अँड सच ऑफिसर शॅल हॅव ऑल द पॉवर ऑफ द ऑफिसर इन चार्ज ऑफ द पोलीस स्टेशन इन रिलेशन्स टू ऑफेन्स. जो कोणीही चार्ज इन्स्पेक्टर होता, जरी इथे इन्व्हेस्टिगेशन आता SP करताय की SP ने दुसऱ्या सबऑर्डिनेट ऑफिसरला हे काम करायला सांगितलंय, तर जो व्यक्ती ते रेकॉर्ड करून घेणार होता त्याला जे पॉवर होते तेच पॉवर आता SP नी नेमलेल्या दुसऱ्या सबऑर्डिनेट ऑफिसरला सेम आहे. आता इथे SP नी ही रेकॉर्ड नाही करून घेतली तर तुमच्याकडे काय ऑप्शन्स असतो? फाइल द complaint before the magistrate. Complaint to the magistrate. So in the cognizable cases you can also file the complaint before the magistrate. Okay, so this is the but in the non-cognizable cases you can only file the complaint but not file the FIR. Okay, because this section 155 non-cognizable is not deals with the FIR. Okay, आपण त्याला cognizable म्हणू शकत नाही. इथे तुम्ही काय करू शकता, इथे 155 अंतर्गत FIR हे करू शकता, इन्फॉर्मेशन देऊ शकता, NC फाडू शकता किंवा तुम्ही कंप्लेंटही घेऊन जा, मॅटर करणार नाही. ओके, सो हे आहे तुमचं सेक्शन 154. ओके, नाऊ moves toward the 155 section. Section 155 that is deals with the non-cognizable. Okay, नॉन कॉग्निझेबल मीन्स नॉट इन सिरियस नेचर, आपण असं म्हणू शकतो की ठीक आहे बाबा सिरियस नेचर मध्ये नाही. आता कॉग्निझेबल आणि नॉन कॉग्निझेबल मध्ये एवढाच फरक आहे की कॉग्निझेबल केसेसमध्ये डायरेक्टली पोलीस ऑफिसर सरळ रेकॉर्ड करून इमिडिएटली इन्व्हेस्टिगेशन सुरू करतात. मग इन्व्हेस्टिगेशनचे काय काय अधिकार आहेत? सगळेच अधिकार आहेत. टू विजिट द स्पॉट, to arrest the accused without the warrant of the magistrate, to investigate, to collect the evidence, to record the statements, okay, and file the charge before the court. डायरेक्टली पोलिसांना अधिकार आहे 154 मध्ये, पण 155 मध्ये नाही. 155 मध्ये जेव्हाही तुमच्याकडे एखादी केस रेकॉर्ड होणार आहे, एखादी इन्फॉर्मेशन येणार आहे, तर 155 मध्ये पहिल्यांदा फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला मॅजिस्ट्रेटला कळवावं लागेल की सर आमच्याकडे 155 मध्ये एक NC आलेली आहे, आता पुढे याचं काय करायचं, इन्व्हेस्टिगेशन करायचं नाही करायचं, अक्यूजला अरेस्ट करायचं नाही करायचं, तुम्ही सांगा. ॲज पर द डायरेक्शन ऑफ द मॅजिस्ट्रेट होल केस इज डिपेंड. ओके, सगळी केस डिपेंड असते इथे डायरेक्शन ऑफ द मॅजिस्ट्रेटवर. तर बघूया, इन्फॉर्मेशन ॲज टू द नॉन कॉग्निझेबल केसेस अँड इन्व्हेस्टिगेशन ऑफ सच केस. जसं मी तुम्हाला आता जनरली सांगतेय, इन्फॉर्मेशन नॉन कॉग्निझेबल ऑफेन्स कशी दिली जाणार आहे आणि मग त्यानंतर त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन कसं केलं जाणार आहे. ओके, so when information is given to an officer in charge of the police stations of the case commission within the limits of such a station, त्या स्टेशनच्या ज्युरिस्डिक्शन्स मध्ये, ठीक आहे की नाही, ज्युरिस्डिक्शन जे आहे तुमच्या स्टेशनचं त्या ज्युरिस्डिक्शन मध्ये एक ऑफेन्स घडलेला आहे आणि तो काय आहे, नॉन कॉग्निझेबल ऑफेन्स आहे, अशी इन्फॉर्मेशन तुमच्याकडे आलेली आहे इन चार्ज पोलीस स्टेशनला. Of non-cognizable offense, he shall enter or cause to be entered the substance of the information in a book to be kept by such officer in such a forms as the state government may prescribe in this behalf and refer to the information's magistrate. येस, तुम्ही रेकॉर्ड तर करून घेणारच हा ॲज पर द डायरेक्शन ऑफ युअर स्टेट, जे काही केस डायरी किंवा तुमची बुक आहे ॲज पर द रूल्स ऑफ द स्टेट गव्हर्नमेंट. रेकॉर्डेड केल्यानंतर मात्र तुम्हाला ही जी इन्फॉर्मेशन आहे पहिले कुठं पाठवायची आहे, बघा इथेच दिले आहे की बिफॉर अँड रिफेअर द इन्फॉर्मंट टू द मॅजिस्ट्रेट. ओके, जे की इन्फॉर्मंट आहे आणि इन्फॉर्मेशन आहे विथ द इन्फॉर्मेशन विथ द इन्फॉर्म, तुम्ही इथे मॅजिस्ट्रेटकडे हे सगळं रेकॉर्ड द्यायचं आहे. आता ही केस गेली मॅजिस्ट्रेट.
आता 155(2) मध्ये सांगितलंय, नो पोलीस ऑफिसर शाल इन्व्हेस्टिगेट अ नॉन कॉग्निझेबल केस विदाउट द ऑर्डर ऑफ द मॅजिस्ट्रेट हॅव्हिंग अ पॉवर टू ट्राय सच अ केस और कमिट द केस फॉर द ट्रायल. ओके, इथे म्हटलं आहे की 155 मध्येच नॉन कॉग्निझेबल केसेस ज्या काही आहे तुमच्या, या अशा प्रकारच्या केसेस असेल, तुम्ही इन्फॉर्मेशन रेकॉर्ड करून तर घेतली इथे, पण कळलं की नॉन कॉग्निझेबल केसेस आहेत, तर तुम्ही आता पहिले मॅजिस्ट्रेटला रिफेर करा. मॅजिस्ट्रेटला पाठवल्यानंतर पुढे मॅजिस्ट्रेट ऑर्डर करेल, इथे तुम्हाला वॉरंट काढून देईल, तरच तुम्हाला समोरच्याला अरेस्ट करता येईल, अदरवाईज नाही. विदाउट वॉरंट यू कॅन नॉट अरेस्ट एनी पर्सन्स इन द नॉन कॉग्निझेबल केसेस. सो इथे सरळ सरळ म्हटलं, कोण काढणार आहे वॉरंट? हॅव्हिंग अ पॉवर टू ट्राय सच अ केस और कमिट द केस फॉर अ ट्रायल. कोणीही काढणार नाहीये. जो कॉम्पिटेंट कोर्ट आहे तिथे तुम्हाला जावं लागेल, कॉम्पिटेंट कोर्टाचा वॉरंट तुम्हाला घेऊन यावं लागेल. देन इन द नॉन कॉग्निझेबल, नॉन कॉग्निझेबल नाही, आणि तुम्ही मग नंतर ॲज पर दी डायरेक्शन और ॲज पर दी वॉरंट तुम्ही इथे अरेस्ट करू शकता. विदाउट वॉरंट तुम्ही कुठल्याही पर्सनला अरेस्ट करू शकत नाही. एखादा नॉन कॉग्निझेबल केस असेल, ऑफेन्स असेल, तुमच्या घरी जर पोलीस आली आणि म्हटलं की अरेस्ट करायचंय आम्हाला, ओके, तर तुम्ही बघा आयपीसी मध्ये ऑफेन्स कोणता आहे. ठीक आहे की नाही, नॉन कॉग्निझेबल आहे, वॉरंट कुठे आहे, म्हणे वॉरंट नाही आमच्याकडे, मग जा घरी वापस. ठीक आहे की नाही. हा, ह्याच सिच्युएशन मध्ये कॉग्निझेबल केस असेल तर तुम्ही म्हणता का, किंवा म्हणू पण शकत नाही की वॉरंट कुठे आहे. पोलीस म्हणत चल तुला सांगतोय, CRPC वाचून दाखव. सो दिस इज ओनली फॉर द नॉन कॉग्निझेबल. सो थर्ड मध्ये 3 काय आहे आपला सबसेक्शन, एनी police officer receiving such order may exercise the same power in respects of the investigation except the power to arrest without warrant as an officer in charge of the police stations may exercise the cognizable case. कॉग्निझेबल केसेस ट्राय करताना, कॉग्निझेबल केसेस हँडल करताना पोलीस ऑफिसरला जे काहीही ऑथॉरिटी आणि पॉवर आहे ते नॉन कॉग्निझेबल केसेस करताना सुद्धा आहे, बट विदाउट वॉरंट नाही. विदाउट वॉरंट तुम्ही अरेस्ट करू शकत आहे का? नाही. वॉरंट आणा तरच अरेस्ट करा. इन द स्टेट ऑफ द कॉग्निझेबल ऑफेन्सेस, कॉग्निझेबल ऑफेन्सेस मध्ये असं नाही आहे. नाव आता पुढे या, तर पुढे म्हटलं आहे फोर्थ मध्ये, ओके, the subsection 4th of the 155 where a case relates to 2 or more offenses of which at least one is cognizable and the case shall be deemed to be the cognizable case notwithstanding that the other offenses are non-cognizable. Definitely, which is very important for the preliminary examination. इथे म्हटलं आहे की यस, 2-3 ऑफेन्सेस केले तुम्ही, 323 केला आहे, 324 केलेला आहे, 326 केलेला आहे, आणि खूप सारे सेक्शन्स आयपीसीचे तुम्ही थेफ्ट आहे ना भरपूर लागतात, तुम्हाला माहिती आहे सेक्शन. यापैकी काही कॉग्निझेबल आहे, काही नॉन कॉग्निझेबल आहे. बट इथे एक जरी नॉन कॉग्निझेबल असेल ना, इथे 326 टाकून देऊया, नॉन कॉग्निझेबल आहे. सो अशा 4 तुमचे नॉन कॉग्निझेबल असेल तर चालेल, पण एक जरी कॉग्निझेबल असेल तर होल केस डील्स और ट्राय विथ द कॉग्निझेबल केस ॲज अ कॉग्निझेबल केस. काय म्हटलंय, केस रिलेटेड 2 और मोर ऑफेन्स. एक केस आहे त्याच्यामध्ये 4-5 ऑफेन्सेस आहे, ऑफ विच ॲटलीस्ट वन इज कॉग्निझेबल, द केस शॅल बी डीम्ड टू बी द कॉग्निझेबल केसेस. मग उद्या असं म्हणू शकणार नाही तुम्ही, अर्धे तर नॉन कॉग्निझेबल होते, मग तुम्ही कसं काय आम्हाला विदाउट वॉरंट अरेस्ट करायला आले? तर एक सेक्शन त्यामध्ये आहे, जेवढे तुम्ही ऑफेन्स केले आणि ट्रायल एक चालते, 401 आहे. इन दिस सिच्युएशन एक जरी इथे ऑफेन्स तुमचा काय आहे, कॉग्निझेबल असेल, तर होल केस विच इज डील्स ॲज अ डीम्ड टू बी अ कॉग्निझेबल केस, हे लक्षात ठेवा. ओके, ठीक आहे. ओके, 156 सेक्शन किती वाजले? ओके, सॉरी, चला आपण बंद करूया आता इथे आपला आजचा लेक्चर, ठीक आहे, आणि कंटिन्यू करूया पुढे.